मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत पावसाळ्यात रानात येणारी अळंबी। एक रानभाजी। कोकणातीला वेगवेगळी नावं आहेत। आम्ही याला अळंबी म्हणतो। कोकणात काही भागात त्याला रोवण म्हणतात, तर काही लोक मशरूम असं म्हणतात। ही रानभाजी भरपूर महाग असते बरं का, आणि ही फक्त ऑगस्ट सप्टेंबर या 2 महिन्यातच आपल्याला मिळते। मित्रांनो, या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात आणि ही प्रोटीनने भरलेली अशी अळंबीची भाजी तुम्ही खाल्लीत तर तुम्हाला नक्की आवडेल। आणि जर ती तुम्ही लोखंडी कढईत बनवून खाल्लीत तर त्याची टेस्ट आणखी छान येते। या पावसाळ्यात मिळाली तर नक्की खाण्याचा प्रयत्न करा।